Hello everyone. Today we will see the problems on overhanging beam. The problem is that the question is draw SFD and BMD as shown in figure. So this is the figure. Okay. In this figure, this is a beam. The beam overhanging beam means the behind the support some portion of the beam is extended or increases, that is called as the overhanging beam. So RA is another support, RB is the second support. तर हा तुमचा झाला बीम हॉरिझॉन्टल बीम. ओव्हरहँगिंग बीम का म्हणतो तर कारण बीमच्या मागेच्या बाजूला देखील थोडासा सपोर्ट शिल्लक आहे, त्यामुळे आपण त्याला काय म्हणतो ओव्हरहँगिंग बीम. या ओव्हरहँगिंग बीम मध्ये RA आणि RB मधला डिस्टन्स जो दिलेला आहे तो 3 मीटर आहे आणि RB अँड सी मधला जो डिस्टन्स आहे तो 1 मीटर आहे आणि सी वर देखील तुमचा एक पॉइंट लोड आहे, त्याची लोडची व्हॅल्यू आहे 15 किलो न्यूटन. सो यू हॅव टू ड्रॉ shear force diagram and bending moment diagram. For drawing this diagram, shear force and bending moment diagram, take moment about point A. Take moment about point A. So summation of moment of A is equal to 0. So here we taking moment. The first value is 15 into 4. Here consider sign clockwise as a positive, anti-clockwise sign as a negative. So 15 into 4 means the C which is going in clockwise direction towards A. So consider as a plus. So 15 and A to C distance is 4 meters. So 15 into 4. Then RB which is going in anti-clockwise direction. So consider minus RB and B to A distance is 3. So multiply into 3. So while taking moment about A means पहिल्यांदा कन्सिडर करा 15 किलोन्यूटनचा फोर्स. तो 15 किलोन्यूटनचा फोर्स तो ए कडे चालला आहे क्लॉकवाईज डायरेक्शननं. सो इथे लिहा 15 इंटू 15 किलोन्यूटन लोड टू ए पॉईंटपर्यंतचा जो डिस्टन्स आहे तो 4 मीटर आहे. सो 15 गुणिले 4 करा. त्यानंतर आरबी हा चालला आहे अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन. सो इथे लिहा मायनस, देन लोडची व्हॅल्यू लिहा आरबी आणि आरबी टू ए डिस्टन्स हा 3 मीटर असल्यामुळं इंटू 3. सो आफ्टर कॅल्क्युलेटिंग दिस वी गॉट ए आन्सर ऑफ आरबी इज इक्वल टू 20 किलो न्यूटन. देन नेक्स्ट सेकंड स्टेप असणार आहे कॅल्क्युलेट करायची व्हॅल्यू समेशन एफ वायच्या कन्सेप्टनुसार. समेशन एफ वाय इज इक्वल टू 0. इथं वर जाणाऱ्या फोर्सेसला पॉझिटिव्ह कन्सिडर करा, खाली जाणाऱ्या फोर्सेसला निगेटिव्ह कन्सिडर करा. तर आर ए हा वर चालला आहे सो प्लस आर ए, आरबी वर चालला आहे सो प्लस आरबी मीन्स प्लस 20 आणि सी जो खाली आला आहे सो मायनस 15 मायनस 15 येणार. बघा आर ए वर चालला आहे सो प्लस आर ए, आरबी देखील वर चालला म्हणून प्लस 20 आणि 15 हा खाली होता म्हणून मायनस 15 इज इक्वल टू 0. आणि आफ्टर कॅल्क्युलेटिंग वी गेट आन्सर ऑफ आर इज इक्वल टू 5 किलो न्यूटन. हा जो डाऊनवर्ड एरो दाखवतो हा आन्सर मध्ये ज्यावेळी मायनस येईल, कारण 20 ज्यावेळी तुम्ही राईट साईडला घेतला त्यावेळी मायनस 20 होणार आणि 15 ज्यावेळी तुम्ही राईट साईडला घेतला तेव्हा प्लस 15 होणार. सो मायनस 20 मधनं प्लस 15 गेला तर मायनस 5 येतोय, पण आपण मायनस हे आन्सर मायनस ही साईन दाखवत नसतो, त्यामुळं हा 5 हाय असे लिहिला आणि त्याच्या बदली आपण मायनस साईनच्या बदली आपण डाऊनवर्ड एरो दाखवला. ओके. त्यानंतर कॅल्क्युलेट करायचे कॅल्क्युलेट व्हॅल्यूज ऑफ शियर फोर्स. फॉर कॅल्क्युलेटिंग व्हॅल्यूज ऑफ शियर फोर्स कम फ्रॉम द लेफ्ट साइड. सो these are the values of the shear force. पहिली व्हॅल्यू घ्या ए ऑफ लेफ्ट इज इक्वल टू 0. ए ऑफ लेफ्ट इज इक्वल टू 0. एच्या लेफ्टला एक वर्टिकल लाईन मी ड्रॉ करतो. आता वर्टिकल लाईनच्या लेफ्ट साईडला बघतो तेव्हा व्हॅल्यू असेल तुमची 0. सो ए ऑफ लेफ्टची व्हॅल्यू झाली तुमची 0. त्यानंतर सेकंड व्हॅल्यू असेल तुमची ए ऑफ राईट असणार आहे मायनस 5 किलो न्यूटन. म्हणजेच नाउ दिस सेक्शन लाईन इज मूव्ह टुवर्ड द राईट ऑफ द ए.
ही सेक्शन लाईन एच्या राईट साईडला गेली, समजा इथं ड्रॉ करतो मी. नाउ सी टुवर्ड्स द लेफ्ट ऑफ दॅट सेक्शन लाईन. आता सेक्शन लाईनच्या लेफ्ट साईडला बघा, इथं आपल्याला फक्त एकच फोर्स दिसतो, तो म्हणजे कुठला, आर ए फोर्स. आणि आर एची व्हॅल्यू आहे -5. सो राईट हिअर -5. देन नेक्स्ट इज बी ऑफ लेफ्ट. पुढची व्हॅल्यू असणार आहे बी ऑफ लेफ्ट. बी ऑफ लेफ्ट ज्यावेळी आपण लिहीन त्यावेळी सेक्शन लाईन ही असेल तुमची बीच्या लेफ्ट साईडला. तुम्ही कुठेही ड्रॉ करू शकता. यू शुड बी ड्रॉ हिअर और हिअर, वॉट कुठेही तुम्ही ते सेक्शन लाईन तुम्ही ते ड्रॉ करू शकता. समजा सेक्शन लाईन इथं ड्रॉ केला. नाउ सी टुवर्ड द लेफ्ट ऑफ दॅट सेक्शन लाईन. तुम्ही आता त्या सेक्शन लाईनच्या लेफ्ट साईडला बघा, तुम्हाला दिसतोय काय, आर ए फोर्स. तो आर ए फोर्स चालला आहे अपवर्ड डायरेक्शनला. सो तिची व्हॅल्यू असेल -5. सो ॲज इट इज राहा -5 किलोमीटर. मायनस कारण तुमची आन्सर होता मायनसमध्ये. देन नेक्स्ट इज बी ऑफ राईट. म्हणजेच दिस सेक्शन लाईन नाव ड्रॉ टुवर्ड्स द राईट ऑफ द बी. दिस सेक्शन लाईन इज ड्रॉ टुवर्ड्स द राईट ऑफ द बी. हा सेक्शन लाईन आला बीच्या राईटला. नाव लुक टुवर्ड्स द लेफ्ट ऑफ दॅट सेक्शन लाईन. while looking left of that section line there are two forces, RA and RB. RA is going in upward direction, so plus RA. RB is also going in upward direction, so plus RB. So -5 minus, because the original answer is minus, so -5 plus 20, it is 15 kilonewton. Okay, then come towards the C of left. C च्या लेफ्ट साइडला या, म्हणजे हा सेक्शन लाईन असेल C च्या लेफ्ट साइडला. Now look toward the left of that section line. There are two forces, RA and RB. So same answer is come, that is 15 kilonewton. Now come towards C of right, means the section line is drawn towards right of the C. This section line C च्या right side ला draw करा. Now look towards the left of that section line. There are three forces, RA, RB and C, which is going in downward direction. RA हा वर चालला आहे, so plus. RB वर चालला आहे, so plus. 15 किलोमीटर खाली आला आहे, so it is मायनस. सो आर एची व्हॅल्यू असेल तुमची -5. सो लिहा तिथं -5 किलोन्यूटन. आर बीचा व्हॅल्यू असेल तुमची 20 किलोन्यूटन, सो प्लस 20 किलोन्यूटन. अँड 15 किलोन्यूटन ऑल्सो गोइंग इन डाउनवर्ड डायरेक्शन, सो -15 किलोन्यूटन. सो ओवरऑल आन्सर इज 0 kilonewton. So this is the values of shear force. First value A of left is 0 kilonewton. Second, A of right is -5 kilonewton. Third, B of left is -5 kilonewton. Fourth, B of right is 15 kilonewton. C of left is 15 kilonewton. And C of right is 0 kilonewton. Then draw shear force diagram. First, draw beam. Then locate the point A, B, C. First value A of left is 0, so don't consider it. Second value A of right is -5 kilonewton, so ही vertical line मायनस असल्यामुळं बीमच्या खालच्या साईडला काढा. -5 किलोन्यूटनची लाईन आली. देन नेक्स्ट B चा लेफ्ट देखील -5 किलोन्यूटन, सो इट इज ऑल्सो इन ड्रॉ इन डाउनवर्ड डायरेक्शन, -5 kilonewton. Then B of right is plus 15 kilonewton, so it is draw in upward side. Then C of left is also 15 kilonewton, so it is also draw in upward side and join it by horizontal line, because in between AB and BC there is no load, so it should be joined with horizontal line. Then next, calculate values of bending moment and bending moment diagram. So first value bending moment of A is 0. Second value bending moment at B is equal to -15 kilonewton. And third value is bending moment at C is equal to 0 kilonewton. आपण आता बघूया की ही व्हॅल्यू कशी आली. मेन डायग्राम मध्ये जाऊन बघूया. पहिली व्हॅल्यू बेंडिंग मोमेंट ऑफ A इज इक्वल टू 0. ज्यावेळी आपण बेंडिंग मोमेंट घेत असतो मोमेंट आपण काय कन्सिडर करतोय, फोर्स इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स. म्हणजे आता हा सेक्शन लाईन आपण ए वर ठेवला, आपल्याला मोमेंट घ्यायचा आहे. तुम्ही लेफ्ट साईडला बघा किंवा राईट साईडला बघा, जिथं कमीत कमी फोर्स असतील त्या साईडने तुम्ही चूज करा. लेफ्ट साईडला बघितला तर तिथं नंबर ऑफ फोर्स हे 0 आहेत, आणि राईट साईडला बघितलं तर B आणि C आहे. तुम्ही कुठल्याही साईडनं घेऊ शकताय. समजा लेफ्ट साईडने घेतलं तर डायरेक्टली तुम्ही 0 लिहा, आणि समजा तुम्ही जर राईट साईडमधून घेतला
तर पहिला आरबी कन्सिडर करावा. आरबी अपवर्ड साईडला चालला, सो इट इज +20 इंटू 3 अँड 15 किलोमीटर इज गोईंग इन डाऊनवर्ड डायरेक्शन, सो -15 इंटू डिस्टन्स इज 4. याचा ज्यावेळी तुम्ही कॅल्क्युलेशन करा ह्याचा देखील आन्सर तुमचा येणार आहे 0. त्यानंतर तुम्ही सेकंड पॉईंटला या, बेंडिंग मुवमेंट ॲट बी. इथं आला बेंडिंग मुवमेंट ॲट बीला. आता ह्या सेक्शन लाईनच्या लेफ्ट साईडला बघा, राईट साईडला बघा, जिथं कमीत कमी फोर्स जिथं सोपा असेल तिथून तुम्ही चूज करा. आपण आता राईट साईडने घेऊया. जेव्हा आपण राईट साईडने घेऊ, आपल्याला दिसतोय काय 15 किलो न्यूटनचा फोर्स दिसतोय विच इज गोईंग इन डाऊनवर्ड डायरेक्शन. सो कन्सिडर -15 अँड फोर्स म्हणजेच काय असतो, मुवमेंट म्हणजेच काय असतो, फोर्स इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स. सो फोर्सची व्हॅल्यू इज -15 इंटू डिस्टन्स इज 1. सो -15 इंटू 1 इट इज -15 किलो न्यूटन. किंवा तुम्ही जर लेफ्ट साईडने जर घेतला, आरे विच इज गोईंग इन अपवर्ड डायरेक्शन, सो 5 द ओरिजिनल व्हॅल्यू इज -5 अँड डिस्टन्स इज 3 मीटर. सो -5 इंटू 3 दॅट इज 15 किलो न्यूटन. कुठल्याही साईडने तुम्ही घेऊ शकताय. त्यानंतर तुम्ही या तिसऱ्या पॉईंटला बेंडिंग मुवमेंट ॲट सीला या. बेंडिंग मुवमेंट ॲट सी, लेफ्टला बघा, राईटला बघा. जिथं मिनिमम नंबर ऑफ फोर्स असेल तो फोर्स तुम्ही चूज करा. समजा जर राईटला केला तर 0 असेल, लेफ्टला केला तर तुम्हाला 2 फोर्स असतील, आर ए आणि आरबी. आर ए कन्सिडर केला तर -5 मायनस बिकॉज ओरिजिनल आन्सर इज -5 इंटू डिस्टन्स इज 4 मीटर अँड आरबी मीन्स +20 इंटू 1. आफ्टर कॅल्क्युलेटिंग वी गॉट आन्सर ऑफ 0 किलो न्यूटन. Now draw bending moment diagram. First draw baseline point of A, B, C point. A ची व्हॅल्यू 0, C ची व्हॅल्यू 0 आणि B ची व्हॅल्यू असणारा -15 किलोमीटर. मायनस असल्यामुळे तो बेस लाईनच्या खालच्या साईडला ड्रॉ करा, -50 किलोमीटर. देन जॉईन विथ AB and BC. In between AB and BC there is no load, so it should be joined with inclined line. So this is about the bending moment diagram. So this is the first problem of from the overhang beam. Then second problem of the overhang beam is that a simply supported beam having an overhang at one side carry UDL of intensity 10 kilonewton per meter as shown in figure. Draw SFD and BMD. ही तुमची डायग्राम तुम्हाला दिलेली आहे. या डायग्राममध्ये बेसला म्हणजे बीम असेल, आर ए सपोर्ट, आरबी सपोर्ट आणि आरबी सपोर्टच्या साईडला जो पोर्शन एक्सटेंड असल्यामुळे आपण काय म्हणणार आहे, overhanging beam. There is a load which is present. That load is called as the UDL load. The UDL load is total from A to up to C, and total distance is 5 meter. The value of UDL load is 10 kilonewton per meter. So आपल्याला आता काढायचा आहे असे shear force diagram आणि bending moment diagram. So आपली first step regular step असेल to take moment about any point. Should take about A point or should take about B point. Here we consider point A and sign is clockwise force is considered as positive, anti-clockwise force is considered as a negative sign. So summation of moment of A is equal to 0. So 10 into 5. 10 into 5 म्हणजेच ह्या UDL ला आपण ज्या वेळेला पॉईंट लोड मध्ये कन्वर्ट करू त्याला तेव्हा आपण कसं करतो, तर UDL ची व्हॅल्यू इंटू UDL जिथपर्यंत आहे तेवढा डिस्टन्स आपण त्याला मल्टिप्लाय करतोय. सो 10 इंटू हा UDL 5 मीटर डिस्टन्स आहे, सो 10 इंटू 5 आणि हा UDL ज्यावेळी पॉईंट लोडमध्ये कन्वर्ट होत असेल त्यावेळेला तो बरोबर UDLच्या स्पॅनच्या निम्मा असतो, तो 5 डिवाइड बाय 2. सो 10 इंटू 5 इन ब्रॅकेट पहिल्यामध्ये आला, दुसऱ्या ब्रॅकेटला आला 5/2. देन मायनस RB इंटू 4 मायनस बिकॉज इट इज गोइंग इन anti-clockwise direction, so minus RB into B2 A distance is 4. So after calculating we get answer of RB is equal to 31.25 kilo Newton. The second step is summation Fy is equal to 0 म्हणजे vertical forces consider करा, upward forces positive, downward forces negative. RA which is going in upward side, so plus RA. RB which is also going in upward direction, so plus 31.25. आणि हा जो UDL आहे हा UDL ज्यावेळी आपण असा हा पॉईंट लोडमध्ये कन्वर्ट करतो त्यावेळी आपण कुठली व्हॅल्यू घेतो, त्याची ओरिजिनल लोड इंटू त्याचं UDLचं स्पॅन सगळ्या घेतो. सो मायनस आणि हा डाऊनवर्ड डायरेक्शनला, सो इट इज -10 इंटू 5 इज इक्वल टू 0. सो आफ्टर कॅल्क्युलेटिंग वी गेट आन्सर ऑफ RA इज इक्वल टू 18.75 किलो न्यूटन. देन कॅल्क्युलेट व्हॅल्यूज ऑफ
shear force and shear force diagram. So this is about the values of shear force and shear force values. पहिली value A of left is equal to 0 kilonewton. Second value is A of right is equal to 18.75 kilonewton. Third value is B of left is equal to minus 21.25 kilonewton. B of right is equal to 10 kilonewton. C is equal to 0 kilonewton. एका वहीमध्ये तुम्ही लिहून घ्या आणि आता आपण ओरिजिनल डायग्राममध्ये जाऊन ती व्हॅल्यू कशी आली हे आपण चेक करूया. पहिली व्हॅल्यू 0 म्हणजे एक सेक्शन लाईन ड्रॉ करा एच्या लेफ्ट साईडला. आता बघा सेक्शन लाईनच्या लेफ्ट साईडला इथं काय तुम्हाला दिसतोय काय. सो ए ऑफ लेफ्ट इज इक्वल टू 0. दुसरी व्हॅल्यू दुसरा सेक्शन पॉईंट ए ऑफ राईट म्हणजे ही सेक्शन लाईन एच्या राईट साईडला ड्रॉ करा. आता बघा तुम्ही एच्या सेक्शन लाईनच्या लेफ्ट साईडला बघा तुम्हाला फक्त आर ए दिसतोय आणि तो देखील चाललाय वरच्या साईडला. सो प्लस 18.75 किलो न्यूटन. पुढचा पॉईंट असेल सी बी ऑफ लेफ्ट. बी ऑफ लेफ्ट म्हणजे तुम्ही डायरेक्टली बी वर ड्रॉ करा. आता बघा तुम्ही बी ह्या सेक्शन लाईनच्या लेफ्ट साईडला तुम्हाला दिसतोय काय आर ए आणि आर ए पासून बी पर्यंतचा यूडीएल दिसतोय. हा एवढा तुम्हाला यूडीएल दिसतोय बरोबर. सो आर ए वर चालला म्हणजे प्लस 18.75 किलो न्यूटन ही व्हॅल्यू आपण घेतलोच. त्याच्यानंतर हा यूडीएलची व्हॅल्यू देखील आपल्याला घ्यायला पाहिजे. यूडीएलची व्हॅल्यू घेताना आपण काय घेणार यूडीएलला पॉईंट लोडमध्ये कन्वर्ट करणार. आता व्हॅल्यू घेताना 10×5 करायचं नाही. आता करताना तुम्हाला लोड किती आहे 10 आहे. आता स्पॅन तुम्हाला दिसतोय की किती ए पासून बी पर्यंत 4 मीटर. सो 10×4 करा 10×40 आणि ही आर एची व्हॅल्यू 18.75. आता काय असणार की ही व्हॅल्यू हा लोड खाली येणार. सो इट इज -40 प्लस 18.75. बघा इथं आहेच -18.75 -10 × 4 40 9×40 म्हणून मी. सो -21.25 किलो न्यूटन. आता नेक्स्ट बीचा लेफ्ट झाला. आता बीचा राईट. बीच्या राईटला घेताना ही सेक्शन लाईन बीच्या राईट साईडला घ्या. आता तुम्ही सेक्शन लाईनच्या लेफ्ट साईड बघा तुम्हाला आर ए दिसणार बी दिसणार आणि हा एवढा यूडीएल दिसणार. आर ए दिसणार आर ए वर चाललाय सो प्लस 18.75. बी देखील दिसणार हा देखील वर चाललाय प्लस 31.25 आणि यूडीएल मात्र ए टू बी पर्यंतच दिसणार. म्हणजे मगाशी जो दिसला तोच तुम्हाला परत दिसणार. यूडीएल खाली येतोय म्हणतात -10 × 4. बघा इथं ही चेक करा ते 18.75 प्लस 31.25 आणि हा -10 × 4 दॅट इज 10 किलो न्यूटन. ओके नेक्स्ट डायरेक्टली सी वर या. सी वर कुठलाही व्हर्टिकल लोड आहे का इथं नाही आहे. त्यामुळे इथं लेफ्ट किंवा राईट म्हणायची गरज नाही आहे. सो डायरेक्टली सेक्शन लाईन सी वर ड्रॉ करा. सीच्या लेफ्ट साईडला बघा तुम्हाला काय काय दिसतोय आर ए आर बी आणि आता ए टू सी हा यूडीएल दिसतोय. ओके ह्यात एवढ्या सगळ्या व्हॅल्यू आपल्याला कन्सिडर करायच्या आहेत. पहिली व्हॅल्यू आर ए घेऊया. आर ए वर चालल्यानंतर 18.75 आहे असं घ्या प्लसमध्ये. आर बी देखील अपवर्ड चालला आहे सो प्लस 31.25. नाउ कन्सिडर यूडीएल दॅट इज फ्रॉम ए टू सी. While converting UDL into point load, you should take the values of original UDL value that is 10 kiloton into distance is 5. हे बघा 18.75 प्लस 31.25 मायनस 10 × 5 हे कॅल्क्युलेशन केल्यानंतर तुम्हाला आन्सर येणार 0 किलो न्यूटन. सो ही तुमची व्हॅल्यू झाली शेअर फोर्सची. ओके नेक्स्ट स्टेप इज शेअर फोर्स डायग्राम. शेअर फोर्स डायग्राम करताना फर्स्ट ड्रॉ करा बेसलाईन. बेसलाईन दिला त्याच्यावर पॉईंट दाखवा लोक ए डी बी सी. देन फर्स्ट व्हॅल्यू ए ऑफ लेफ्ट इज 0 अँड ए ऑफ राईट इज प्लस 18.75. ड्रॉ वन व्हर्टिकल लाईन ऑफ 18.75. देन बी ऑफ लेफ्ट इज -21.25. ही तर बीच्या डाऊनवर्ड साईडला -21.25 ची लाईन आली. देन बी ऑफ राईट इज +10. एक व्हर्टिकल लाईन ड्रॉ करा. सी ची व्हॅल्यू तुमची 0 असणार. आता आपल्याला जॉईन करायचं आहे. पहिली व्हॅल्यू ए ची 0 दुसरी ए ऑफ राईट आणि तिसरी बी ची मायनस असल्यामुळं ही लाईन तुमची इथून डायरेक्टली बीच्या एंडला जॉईन होणार आणि ती लाईन असणार आहे इन्क्लाइन लाईन. ओके परत ही इथून वर जाणार आणि तिथून बी टू सी जॉईन होणार. आता मात्र इथं तुम्हाला पॉझिटिव्हचा निगेटिव्ह झाला
म्हणजे इथं असणारा मॅक्सिमम बेंडिंग मुवमेंट. सो तुम्हाला काढावं लागणार मॅक्सिमम बेंडिंग मुवमेंट. आपण ऑलरेडी सिम्पली सपोर्ट बीममध्ये मॅक्सिमम बेंडिंग मुवमेंट कशी काढायची हे शिकलेलो आहोत. दिस इज द मॅक्सिमम बेंडिंग मुवमेंट. फॉर कॅल्क्युलेटिंग मॅक्सिमम बेंडिंग मुवमेंट यू शुड ड्रॉ ओनली दिस पॉईंट ए डी अँड बी. फक्त हा एवढाच ट्रायंगल, हा ए डी आणि बी, हा एवढाच परत ड्रॉ करा. तो ऑलरेडी आपण सिम्पली सपोर्ट बीममध्ये शिकलेलो आहोत. ए डी बी, एची व्हॅल्यू असेल 18.75, बीची असेल -10. ओके, डी वी डोंट नो द व्हॅल्यू डिस्टन्स ऑफ ए टू डी, सो कॉल इट इज एक्स डिस्टन्स. वी नो द डिस्टन्स ए टू बी इज 4 मीटर. सो फॉर्म्युला इज फॉर कॅल्क्युलेटिंग डिस्टन्स ऑफ एक्स, फॉर्म्युला इज एक्स इज इक्वल टू मॅक्सिमम शेअर फोर्स डिवाइड बाय UDL लोड. सो मॅक्सिमम व्हॅल्यू तुमची काय प्लसमध्ये असेल 18.75 डिवाइड बाय UDLचा ओरिजिनल लोड तुमचा 10 होता, सो डिवाइड बाय 10. सो आफ्टर कॅल्क्युलेटिंग डिस्टन्स एक्स इज इक्वल टू 1.87 मीटर फ्रॉम ए टू डी. सो आपण जेव्हा मॅक्सिमम बेंडिंग मोमेंट काढेन त्यावेळी फक्त आपण ती मेन फिगर रीड्रॉ करतो. आणि मेन फिगर रीड्रॉ करताना फक्त मी ए टू डी पर्यंतच डिस्टन्स काढतो, डायग्राम काढतो. सो मॅक्सिमम बेंडिंग मोमेंट डी इज इक्वल टू, मला इथला बेंडिंग मोमेंट काढायचा आहे. ओके, मला दिसतंय का बघा आर ए आणि UDL. सो आर एची व्हॅल्यू असेल 18.75 इंटू ए टू डी डिस्टन्स इज 1.87. सो 18.75 इंटू 1.87. त्यात मला दिसतो UDL. हा UDL मी पॉईंट लोडमध्ये कन्वर्ट करतो. आता UDLला जेव्हा आपण पॉईंट लोडमध्ये कन्वर्ट करतो तेव्हा UDLची ओरिजिनल लोड इंटू डिस्टन्स घ्यायचा असतो. डिस्टन्स घेताना पण जेवढा UDLचा एवढा डिस्टन्स असेल तेवढाच घ्यावा लागतो. सो -10 इंटू 1.87. आता ही लाईन कुठे ड्रॉ करतो आपण, तर UDLच्या स्पॅनच्या सेंटरला. सो 1.87 डिवाइड बाय 2. सो मॅक्सिमम बेंडिंग मोमेंट इज 17.57 किलो न्यूटन मीटर. रेग्युलर बेंडिंग मोमेंट जर भेटला तर बेंडिंग मोमेंट ॲट ए इज इक्वल टू 0 असेल, बेंडिंग मोमेंट ऑफ सी इज इक्वल टू 0 आणि बेंडिंग मोमेंट ऑफ बी इज इक्वल टू -5 किलो न्यूटन. ही व्हॅल्यू कशी आली तुम्हाला बेंडिंग मोमेंट ऑफ बीची, तर आपण मेन फिगरमध्ये बघूया. एला 0 झाला, सीला 0, कारण समजा सीवर आला तर तुम्ही राईट साईड बघितलं 0 असेल, एला लेफ्ट साईड बघितलं 0. फक्त बीला या जिथं कमी दिसतं तिथून तुम्ही घ्या. समजा तुम्ही जर बेंडिंग मोमेंट ऑफ बीला राईट साईडने घेतला तर फक्त एवढाच UDL कन्सिडर करा जो खालच्या डायरेक्शनला येऊन -10 इंटू 1 इंटू 1/2 ज्यावेळी तुम्ही करशील त्यावेळी तुम्हाला आन्सर तुम्हाला मिळून जाईल. -5 किलो न्यूटन मीटर. ओके, देन ड्रॉ बेंडिंग मोमेंट डायग्राम. ए डी ई बी सी, एची व्हॅल्यू 0, डीची व्हॅल्यू 17.15, बीची -5. आता हा ए टू बी जॉईन करा. ज्यावेळी ए टू डी जॉईन करशील त्यावेळी ए आणि डी मध्ये ओरिजिनल डायग्राममध्ये UDL असल्यामुळे इथं पॅराबोलिक कर्व येणार. डी आणि बी देखील जेव्हा जॉईन करशील त्यावेळी दोघांच्या मध्ये UDL असल्यामुळे इथं देखील पॅराबोलिक कर्व येणार. आणि बी आणि सी देखील जॉईन करताना दोघांच्या मध्ये UDL असल्यामुळे पॅराबोलिक कर्व येणार. आता जर तुम्ही इथं बघितला तर बेंडिंग मोमेंट डायग्राम देखील पॉझिटिव्हचा निगेटिव्ह झाला इथे. सो दॅट पॉईंट इज कॉल्ड ॲज अ पॉईंट ऑफ कॉन्ट्राफ्लेक्शन. पॉईंट ऑफ कॉन्ट्राफ्लेक्शन म्हणजेच when bending moment diagram changes positive to negative or negative to positive and that point is called as a point of contraflexure. Point of contraflexure, bending moment diagram changes sign positive to negative or negative to positive. So now let the find distance from A to E. Take moment about point A, E. परत ती फिगर मी रीड्रॉ करतो आर ए टू ई पर्यंतचा. आपल्याला ईचा डिस्टन्स फाइंड करायचा ए पासून. नाउ कन्सिडर ए टू ई डिस्टन्स इज y मीटर. सो बेंडिंग मोमेंट ऑफ ई इज इक्वल टू आपल्याला काय दिसतोय अरे विच इज गोइंग अपवर्ड डायरेक्शन. सो 18.75 इंटू y अँड मायनस ह्या UDLची व्हॅल्यू 10. सो 10 इंटू y इंटू y/2. कारण ज्यावेळी आपण ह्या UDLला पॉईंट लोडमध्ये कन्वर्ट करू त्यावेळी आपण त्याची व्हॅल्यू किती घेत असतोय, UDLचा ओरिजिनल लोड इंटू त्या UDL लोडचे स्पॅन किती आता आपल्याला माहिती आहे y. सो 10 इंटू y. आणि हा पॉईंट लोड असतोय कुठं,
युडेलच्या स्पॅनच्या सेंटरला म्हणजे y/2. आपण आता y लोड डिस्टन्स कन्सिडर केला त्यासाठी. आफ्टर कॅल्क्युलेटिंग इथे कॅल्क्युलेशन दाखवलेलं आहे 18.75 y मायनस 10 इंटू y/2 इज इक्वल टू 0 किलो. 0 साईडला आपण काय केलं, 2×5 करून 5 इंटू वाय स्क्वेअर करून वाय कॅन्सल केला. वाय कॅन्सल केल्यानंतर 5 डिवाइड केला. 5 डिवाइड केल्यानंतर वाय मिळाला 3.75 मीटर. आणि दिस इज द पॉईंट ऑफ कॉन्ट्राफ्रॅक्चर. पॉईंट ऑफ कॉन्ट्राफ्रॅक्चर काढताना आपण तो डिस्टन्स फाइंड करत असतोय. सो दिस इज अबाउट द शेअर फोर्स अँड बेंडिंग मुवमेंट डायग्राम टॉपिक. या शेअर फोर्स अँड बेंडिंग डायग्राममध्ये तुम्ही काय काय शिकला, ॲक्च्युली टाइप्स ऑफ बीम कुठले आहेत, टाइप्स ऑफ लोड कुठले आहेत. ओके, त्यामध्ये तुम्ही प्रॉब्लेम्स बघितला. प्रॉब्लेम्स बघताना सिंपल सपोर्ट बीम, कॅन्टिलिव्हर बीम आणि लास्टचे 2 प्रॉब्लेम बघितला तो म्हणजे ओव्हरहँगिंग बीम. सिंपल सपोर्टमध्ये पॉईंट लोड होता, युडल होता. ओव्हरहँगमध्ये देखील पॉईंट लोड होता, युडल होता. आणि कॅन्टिलिव्हरमध्ये देखील ओव्हरहँग पॉईंट लोडने युडल होता. फक्त एक पॉईंटमध्ये कन्सेप्ट आला म्हणजे मॅक्सिमम बेंडिंग मुवमेंट. मॅक्सिमम बेंडिंग मुवमेंट म्हणजे ज्यावेळी शेअर फोर्स डायग्राम पॉझिटिव्हचा निगेटिव्ह होतो किंवा निगेटिव्हचा पॉझिटिव्हचा आपण काय म्हणतो मॅक्सिमम बेंडिंग मुवमेंट. पॉईंट ऑफ कॉन्ट्राफ्रॅक्चर म्हणजे बेंडिंग मुवमेंट डायग्राम जे पॉझिटिव्हचा निगेटिव्ह होतो किंवा निगेटिव्हचा पॉझिटिव्ह, त्याला आपण काय म्हणतोय पॉईंट ऑफ कॉन्ट्राफ्रॅक्चर. सो दिस इज अबाउट द शेअर फोर्स अँड बेंडिंग मुवमेंट डायग्राम. ओके, थँक्यू.